फ्रेंड्स, वेलकम बॅक. लॉजिक गेट्सचं आपलं पुढचं लेक्चर. मागच्या चार लेक्चर्स बरोबर आहे. इंट्रोडक्शन ऑफ गेट्स, अँड गेट युजिंग स्विच, अँड गेट युजिंग डायोड्स अँड ट्रान्झिस्टर, अँड ऑर गेट युजिंग स्विच. मग आपलं आजचं आहे 5वं लेक्चर. या 5व्या लेक्चरमध्ये आपण बेसिक गेट जो आपला आहे ऑर गेट, सेकंड बेसिक गेट ऑर गेट, त्या ऑर गेटचा आपण स्टडी करणार आहोत बाय युजिंग डायोड्स अँड ट्रान्झिस्टर्स. सगळ्यात पहिला आपण बाय युजिंग डायोड स्टडी करतोय. तुमच्या समोर सर्किट डायग्राम आहे. त्या सर्किट डायग्राममध्ये आपण इथे आपण 2 बीट ऑर गेट घेतोय, ड्युअल इनपुट ऑर गेट घेतोय, म्हणून आपण 2 इनपुट्स घेतले. सो ऑब्विसली वी हॅव टू यूज 2 डायोड्स. ते 2 डायोड्स जे आहेत त्या डायोड्सच्या ॲनोड्सला आपण आता इनपुट सिग्नल किंवा इनपुट लॉजिक आपण कनेक्ट करतोय, दॅट इज ए अँड बी. आणि डायोडचं कॅथोड जे आहेत त्या कॅथोडला आपण काय केलंय, द कॅथोड्स आर कनेक्टेड टू इच अदर, शॉर्ट केलेत आपण ते कॅथोड्स, आणि त्याला आपण लोड रेजिस्टर या आउटपुट टर्मिनल कनेक्ट केले. ॲनोड जे आहेत, बिटवीन ॲनोड टर्मिनल्स वी आर गोइंग टू अप्लाय द इनपुट सिग्नल, इनपुट लॉजिक. ते इनपुट लॉजिकवर अप्लाय करतोय बाय युजिंग अ सिंगल पोल डबल थ्रो स्विच. मी मागच्या वेळेला आपण जे बघितलेलं आहे अँड गेटमध्ये सेम आपण तसेच 2 सिंगल पोल डबल थ्रो स्विच यूज केलेत. थ्रू दॅट स्विच आपल्याला जेव्हा हा लॉजिक अप्लाय करायचा असेल तेव्हा तो स्विच जो आहे तो आपण वर कनेक्ट करणार +5 व्होल्टला, मी +VCला. मी आता तुमच्या डायग्राममध्ये जी मोड दाखवले त्या मोडला कनेक्ट होणार. आणि जेव्हा आपल्याला लो लॉजिक कनेक्ट करायचं असेल, 0 अप्लाय करायचं असेल, तेव्हा आपण तो स्विच खाली ग्राउंड टर्मिनलला कनेक्ट करणार. मी आपण तो तुमचा टर्मिनल जो आहे इट विल गेट ग्राउंडेड अँड वी आर अप्लाइंग अ लो लॉजिक्स. बाय युजिंग द स्विच वी आर गोइंग टू अप्लाय द इनपुट लॉजिक्स दॅट इज हाय ऑर लो. आता मित्रांनो, आपल्याला जर वर्किंग बघायचं आहे, वर्किंग स्टडी करताना पहिल्यांदा आपण केस 1 स्टडी करतोय, दॅट इज वेन बोथ इनपुट्स ए अँड बी आर लो. म्हणजे दोन्ही इनपुट ए आणि बी आपले लो असतील. ऑब्विसली आता तुमचं जी मोड आपण दाखवला डायग्राममध्ये तो खाली येणार, स्विच तुमच्या ग्राउंडला कनेक्ट होणार. सो बोथ ए अँड बी आर ग्राउंडेड. सो पोटेन्शियल अप्लाय टू द ॲनोड टर्मिनल इज नाउ 0. आपण डायोडच्या ॲनोडला सप्लायच कनेक्ट करत नाही. सो डायोड रिमेन्स इन ऑफ कंडिशन. दोन्ही डायोड आपले कंडक्ट होत नाही. सो ऑब्विसली करंट कंडक्शन डज नॉट टेक्स प्लेस थ्रू डायोड and through the load resistor, due to which output remains low, output remains 0, may low state ला राहील. Now case second or case third म्हणजे आपण म्हणूया की when one of the input is high and remaining one is low. When one of the input is high and remaining one is low, but diode having low input still remains in non-conducting mode. काय आपण सप्लाय देत नाही त्याला. बट डायोड हॅव्हिंग हाय इनपुट, म्हणजे ज्या डायोडला आपण हाय लॉजिक अप्लाय करतो, म्हणजे आपण समजा A0 आणि B1 केलं असेल तर डायोड D2ला आपण हाय लॉजिक दिलं. सो ऑब्विसली डायोड D2 कंडक्ट होईल. समजा आपण A1 आणि B0 दिलं असेल तर डायोड D1ला आपण इनपुट अप्लाय केलं, सो डायोड D1 कंडक्ट झालं. म्हणजे या केसमध्ये, इन दिस केस, when one of the input is high and remaining one is low, diode having high input conducts and current flows through that diode and current flows through the आउटपुट सर्किटरी. म्हणजे लोड रजिस्टर तुम्ही दाखवले आपण जो RL मार्क केले दॅट इज लोड रजिस्टर, त्याच्यातून करंट फ्लो होईल आणि वी आर गेटिंग द हाय आउटपुट. दॅट मीन्स वेन द इनपुट्स आर 0 1 or 1 0 आउटपुट बिकम्स 1. नाउ आवर लास्ट केस किंवा लास्ट कंडिशन्स म्हणूया आपण. इन दॅट लास्ट केस बोथ इनपुट दॅट इज ए अँड बी आर हाय. दोन्ही आपण काय केले आता वर जोडले. मी डायग्राममध्ये जी मोड दाखवली आहे त्या मोडला गेले. मी दोन्ही इनपुट आपले वर गेले. So both the diode get the biasing potential, both the diode conducts and current flows through the diode D1 and D2. पुढे आपण ते डायोड जे आहेत ते एकत्र शॉर्ट केलेत कॅथोड्स, त्यामुळे करंट तुमचा एकत्र येईल. मी किर्चॉफ्स करंट लॉ प्रमाणे करंट फ्लोइंग थ्रू डायोड ID1 and डायोड D2 दॅट इज ID2 हे दोन्ही ॲड होतील आणि करंट तुमचा फ्लो होईल लोड रजिस्टरमधून अँड आउटपुट गोज टू हाय लेवल. म्हणजे लोड रजिस्टर करत आपल्याला आउटपुट व्होल्टेज डेव्हलप होईल अँड दॅट आउटपुट व्होल्टेज इज अवर आउटपुट पोटेन्शियल. आणि ते जे व्होल्टेज जे आलं ते व्होल्टेज तुमचं हाय आलं, म्हणजे त्या कंडिशनला आउटपुट हाय झालं. दॅट मीन्स वेन बोथ इनपुट्स आर हाय, बोथ डायोड कंडक्ट्स अँड आउटपुट गोज टू हाय लेवल. मित्रांनो बघू एकदा आपण परत. वेन बोथ इनपुट्स आर 0 0, बोथ डायोड्स आर रिमेन्स इन ऑफ कंडिशन, करंट विल नॉट फ्लो, आउटपुट रिमेन्स लो. वेन वन ऑफ द इनपुट इज हाय, रिमेनिंग वन इज लो, द आउटपुट गोज टू हाय लेवल. वेन बोथ इनपुट्स आर हाय, वन्स अगेन आउटपुट गोज टू हाय लेवल. म्हणजे आपण जर ट्रूथ टेबल बघितलं तर 0 0 0 0 1 1 1 0 1 आणि 1 1 1. दॅट मीन्स वेन वन ऑफ द इनपुट इज हाय द आउटपुट बिकम्स हाय.
हे आपलं पहिला पार्ट बघितला आपण ऑर गेट बाय युजिंग डायोड्स. आता आपल्याला पुढे ऑर गेट बाय युजिंग ट्रान्झिस्टर सर्किट स्टडी करायला. वी हॅव टू यूज अ ट्रान्झिस्टर टू कन्स्ट्रक्ट द ऑर गेट. याच्यात जे ट्रान्झिस्टर घेतले आपण ट्रान्झिस्टर T1 आणि T2, कारण 2 इनपुट आपण घेतोय, ड्युअल इनपुट म्हटलं आपण त्याला. सो ए अँड बी आपण अप्लाय करतोय. इनपुट ए इज अप्लाइड टू द बेस ऑफ ट्रान्झिस्टर T1 and input B is applied to the base of transistor T2. Both the transistor T1 and T2 are now connected in shunt with each other. अँड गेटमध्ये ते सिरीजमध्ये होते, ऑर गेटमध्ये ते शंटमध्ये आले. मी कलेक्टर शॉर्ट केले, इमिटर शॉर्ट केले. कलेक्टर टर्मिनल कॉमन झालं, त्याला आपण सप्लाय पोटेन्शियल अप्लाय करतोय प्लस VCC थ्रू रजिस्टर R. इमिटर टर्मिनल्स आपण शॉर्ट केले, त्याला आपण आउटपुट टर्मिनल्स कनेक्ट केलं, RL थ्रू डायोड दाखवला, आपण LED दाखवलाय. तिथे आपण तो LED ग्लो होईल जेव्हा आउटपुट हाय असेल तेव्हा, आउटपुट लो असेल तेव्हा तो LED ऑफ कंडिशनला असेल. मग आपल्याला आउटपुट स्टेट हाय आहे की लो आहे ते आपल्याला चेक करता येईल बाय युजिंग दॅट LED. या आउटपुट टर्मिनल्स जे आहे ते आपण जोडले इमिटर टर्मिनल ऑफ ट्रान्झिस्टर T1 अँड T2, आणि दोन्ही बेस जे आहेत त्याला आपण इनपुट सिग्नल और इनपुट लॉजिक कनेक्ट केले. आता मित्रांनो वर्किंग पहिल्यांदा केस, फर्स्ट केस, दॅट इज व्हेन बोथ ए अँड बी आर लो. व्हेन द बोथ इनपुट्स आर झिरो, इनपुट्स आपण कसे अप्लाय केले थ्रू, वन्स अगेन वी हॅव टू यूज सिंगल पोल डबल थ्रो. आता दोन्ही इनपुट आपले लो झाले, म्हणजे दोन्ही ए आणि बी आपले ग्राउंड टर्मिनल्सला कनेक्ट केले. So both the transistor remains in off condition because they will not get the biasing potential. Base voltage 0 झालं, ट्रान्झिस्टर ऑफ कंडिशनला आलं, त्यामुळे करंट जो आहे तो करंट ट्रान्झिस्टरमधून फ्लो होत नाही आणि इमिटर पोटेन्शियल रिमेन्स लो. दॅट मीन्स when both inputs A and B are 0 0, output remains low. Now when one of the input is high and remaining one is low, ट्रान्झिस्टर हॅव्हिंग लो इनपुट रिमेन्स इन ऑफ कंडिशन, मग अशीच कंडिशन्स राहिली. बट ट्रान्झिस्टर हॅव्हिंग हाय इनपुट, ट्रान्झिस्टर हॅव्हिंग लो इनपुट तो ऑफ कंडिशनलाच राहिला, आणि ट्रान्झिस्टर हॅव्हिंग हाय इनपुट गेट द बायसिंग पोटेन्शियल इट कंडक्ट्स, तो कंडक्ट झाला आणि करंट त्या ट्रान्झिस्टरमधून फ्लो झाला, इमिटरकडे करंट आला. मग करंट फ्लो थ्रू द इमिटर सर्किट, आणि इमिटर सर्किटला आपण लोड कनेक्ट केलंय. सो ऑब्वियसली करंट फ्लो थ्रू द लोड अँड आउटपुट गोज टू हाय लेवल. That means when one of the input is high, remaining one is low, transistor having high input conducts and output goes to high level. When A0 B1 असेल तर ट्रान्झिस्टर T2 कंडक्ट होईल. When A1 आणि B0 असेल तर ट्रान्झिस्टर T1 कंडक्ट होईल, आणि करंट तुमचा लोड मधून फ्लो होईल, आउटपुट गोज टू हाय लेवल. नाउ when both inputs are high, दोन्ही इनपुट A आणि B आपण 1 केले. So both transistor get the biasing potential, both transistor conducts and current flows through the emitter circuit. Emitter circuit म्हणजे आउटपुट सर्किट, आउटपुट सर्किट मध्ये करंट फ्लो झाला, आउटपुट गोज टू हाय लेवल. म्हणजे when the inputs are high, when the all inputs are high, the output also becomes high. That is OR gate by using transistor circuit. मित्रांनो दोन्ही डायग्राम्स मला कळले असतील. आता आपण पुढच्या पार्टकडे जाऊया. पुढचं म्हणजे आपण जेव्हा OR गेट स्टडी करतोय, आपण मागच्या वेळेला आपण AND गेट बघताना आपण त्याचे समरी बघितली, ते आपण OR गेटची समरी बघतो. सगळ्यात पहिला आपल्याला बघायचं डेफिनेशन. हाऊ विल यू डिफाइन द OR गेट? OR गेट इज अ गेट which has two or more than two inputs. A gate which has two or more than two input and output is high when one of the input is high. म्हणजे तुम्ही किती बीटचा OR घेताय, त्या बीट्स पैकी एक जरी इनपुट तुमचं हाय झालं, आपण ड्युअल इनपुट घेतलं, 2 बीट OR गेट घेतलं, एक इनपुट हाय झालं, 3 बीट OR गेट, 4 बीट OR गेट, किती इनपुट्स असतील त्याच्यातलं एक इनपुट जरी हाय झालं तरी आउटपुट काय येणार आहे आपलं हाय येणार आहे. म्हणजे 0 0 ला 0 0 1 1 1 0 1 आणि 1 1, दॅट इज 1. बघू आपण पुढे ट्रूथ टेबल परत काय आहे ते. आउटपुट बिकम्स हाय व्हेन वन ऑफ द इनपुट इज हाय. पुढे बुलियन इक्वेशन y इज इक्वल टू a प्लस b. रीड करताना a प्लस b असं करायचं नाहीये, तर आपण कसं करणार आहोत, A और B, y इज इक्वल टू A और B. पुढे आपल्याला सिम्बॉल दिसतोय, तो सिम्बॉल जर आपण बघितला तर मागच्या वेळेस आपण म्हटलेलं आयडिया वापरायची आपल्याला लक्षात ठेवायला. तर हा सिम्बॉल लक्षात ठेवायला मोगली, जंगल बुक मधला मोगलीचा जो पंजा असतो, म्हणजे आपण बुमरँग म्हणतो, त्या साधारणपणे बुमरँग सारखा आहे, फक्त बुमरँग थोडा आतमध्ये कट असतो, हा एवढा नाहीये, पण एक आयडिया. दॅट इज अ OR गेट.
सिम्बॉल ऑफ ऑर गेट y इज इक्वल टू a प्लस b 2 बिट ऑर गेट. पुढे आपण स्टडी करतोय त्याचं ट्रूथ टेबल. a and b are the input logic, y is the output logic. 0 0 0 0 1 1 1 0 1 आणि 1 1 1. That means once again when one of the input is high, output is high. आता मित्रांनो आपण मागच्या प्रमाणे म्हटलं होतं, आपण एखादं डिजिटल डिव्हाइस ओपन केलं तर त्यामुळे तुम्हाला ट्रान्झिस्टर सर्किट मिळण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. तर आपल्याला काय मिळणार आहे, तर आपल्याला IC मिळणार आहे. आता लेटेस्ट डिव्हाइसमध्ये यूज केलं तुम्हाला तो IC पण दिसणार नाही, कारण आता आपण सुपर लार्ज स्केल वगैरे यूज करतो. ते आपल्याला लॉजिक फॅमिलीमध्ये स्टडी करायचं आहे. लार्ज स्केल इंटिग्रेशन, सुपर लार्ज स्केल इंटिग्रेशन सगळं स्टडी करणार आपण. मग आता आपण बघतो तो आपला IC आहे, लॉजिक IC. किती नंबरचा IC आहे, IC आहे 7432. 74 मागच्या वेळेला म्हटलं आपण कॉमन, कारण ती सिरीज आहे 7432. मग 7432 काय आहे, सो इट इज अ कॉड ड्युअल इनपुट ऑर गेट. कॉड 4, ड्युअल इनपुट 2, म्हणजे त्या IC मध्ये 4 ऑर गेट आहेत. त्या प्रत्येक ऑर गेटला 2 इनपुट्स आहेत आणि आउटपुट आला. इनपुट्स काय आहेत, सो पिन नंबर 1 and 2 आर द इनपुट टर्मिनल ऑफ फर्स्ट ऑर गेट, त्याचं आउटपुट पिन नंबर 3 आलं. पुढे पिन नंबर 4 and 5 6 आउटपुट आलं. 4 and 5 इनपुट आलं, 6 आउटपुट आलं. 7 ग्राउंड झालं. 9 and 10 आर द इनपुट टर्मिनल्स, त्याचा गेटचं आउटपुट 8 आलं. 12 and 13 आर द इनपुट टर्मिनल्स अँड 11 इज द आउटपुट टर्मिनल्स. म्हणजे पिन नंबर 1 2, पिन नंबर 4 5, पिन नंबर 9 10 अँड पिन नंबर 12 13 आर द इनपुट टर्मिनल्स, while pin number 3, pin number 6, pin number 8 and pin number 11 are their respective output terminals. Pin number 14 that is a plus VCC, त्याला आपण प्लस 5 वोल्ट सिग्नल अप्लाय करतो. परत मित्रांनो हा जो IC आहे हा 7432 आहे. मागच्या प्रमाणे आपण त्यामध्ये म्हटलेलं 74LS 74HS असं त्यामध्ये लिहिलेलं असेल. तर LS म्हणजे लो स्कॉटकी, लो पॉवर स्कॉटकी. याचा पॉवर कन्झम्पशन खूप लो असतं, मिलीवॅट्समध्ये असतं. आणि स्कॉटकी असल्यामुळे ऑपरेटिंग स्पीड हा खूप फास्ट आहे. विदिन सम नॅनो सेकंड्स इट विल गोइंग टू चेंज इट्स स्टेट. सो मित्रांनो इथे आपलं ऑर गेट दॅट इज अ सेकंड बेसिक गेट आपला संपलेला आहे. पुढचा जो आपल्याला बेसिक गेट जो आहे, तिसरा बेसिक गेट, लास्ट बेसिक गेट, तो आहे आपला नॉट गेट दॅट इज अ इन्व्हर्टर. तो आपल्याला पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये स्टडी करणार आहोत. सो मित्रांनो कीप वॉचिंग. परत एकदा सांगतो, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या काय डिफिकल्टी असतील त्या कळवा. आपण त्या कमेंट्स बॉक्समधल्या डिफिकल्टी, तुमचे क्वेश्चन्स जे असतील क्वेश्चन्स आपण सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू. आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्या ग्रुप्सवरच्या मुलांना आपण गुगल फॉर्ममधून मागच्या चॅप्टरचे आणि या चॅप्टरचे आपण क्वेश्चन्स देणार आहोत. मी तुमची टेस्ट पण आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही खरंच अभ्यास करताय काय, व्हिडिओज बघताय किंवा नाही हे पण आपल्याला कळणार आहे. एक आपण प्रॅक्टिस एक्झाम्स आपण घेणार आहोत गुगल फॉर्ममध्ये, त्याची लिंक आणि ती तुम्हाला नंतर सविस्तर कळवली जाईल. सो मित्रांनो सी यू, कीप वॉचिंग, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींना कळवा. थँक्यू, बाय, गुड बाय.